कारला कारला भेटला. मध्ये मध्ये काय काय भेटतं काय सांगू शकणार? कारलं ठेव, हां ठेव, त्याच्यात टोपलीत ठेव. ह्याचे सुकलेल्याचे बी काढून नंतर पुन्हा रोजात टाकायचे. तर मंडळी वाली काढता काढता आमका भेंडी दिसली, पण भेंडी घेऊन लय बारका आहे. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. तुम्ही ह्याच्या आधीच्या रीलमध्ये बघला असतालच की आम्ही गावा गेलो तुतारी एक्सप्रेसने आणि मस्त प्रवास झालो. आणि गावात वातावरण एवढा मस्त आहे ना की विचारूच नका. एकाच दिवसासाठी येलो, उद्या लगेच निघतालो, पण म्हटलं एक दिवस पण गावात जाऊ काय. आता तुमका देखवत आहे आजूबाजूची परिस्थिती काय. पाऊस संपलो, म्हणजे पाऊस पडणार नाही आता निमारा, पण मुंबईसारखा बोचणार नाही अंगात, म्हणजे घाम नाही ना. तर आता हे आमचा घर असा आणि आजूबाजूचा परिसर एकदम फुल शांतता असा, म्हणजे पक्ष्यांचं इतकं मस्त आवाज येता ना की विचारूच नका. आणि आता काकावर आम्ही पळड्यात चाललो, भाजी झेंडू, हां पळड्यात आम्ही चाललो. आता काका भाजी काढताला, तर आपण पळड्यात जाऊन काकाच्या पळड्यातली भाजी बघूया काय काय असं आजचो. तर आताच्या व्हिडिओमध्ये तुमका गावात ऑर्गॅनिक पद्धतीने म्हणजे गांडूळ खत टाकून पिकवलेली स्वतःच्या शेतीतली भाजी दाखवतात. तर हैसिनाथ रस्त्याच्या पलीकडे मळवा, म्हणजे वाफो असा. मुंबईत पडू नका रे, गावा का वाफो म्हणतात, म्हणजे छोटं तुकडो, शेतीचं जो छोटं तुकडं असतं त्याका वाफो बोलतात, त्याका आडो बोलतात. आडा असणार रे, हां आडो, बेळा, त्याका बेळा बोलतात. म्हणजे गुराढोरा आत जाऊ नये, म्हणजे प्राणी आत जाऊ नये त्याच्यासाठी या घालतात. ए राखणदार आले, यांचं काय रे, यांना ठेवलं काय करतो रे? आम्ही घरातले रे, येडिया ओळखणार नाही तो आमका, पहिल्यांदा बघलं. आत नको येऊ, भाजी काढतो आम्ही. काकान ठेवलेले कुत्रे, म्हणजे शेजाऱ्यांचे कुत्रे आहेत, त्यांना जा गेल्यावर ते भुकू गेले. तर आता मी तुमका दाखवते पडद्यात काय काय मस्त ना. तर आता हे झेंडू बिंडू असतात गोंडे, आता मुंबईत आम्ही देवाक वापरण्यासाठी घेऊन जातलो. त्याच्यानंतर कुठे काय वाली दाखव जरा. हां एकदम नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली वाली. त्याच्यानंतर गोंडे पण बघा एकदम ताजे, छोटे गोंडे आहेत पण मस्त एकदम ताजे असतात. मोठे पण होते. हे केशरी, आणि त्याच्यानंतर हे पिवळ्या धमक कलरचे बारकोळी टोपली घेऊन. हा ठेव, टोपली घे. अरे ते भरायचं, भाजी घेऊन जायची आपल्याला. तर उद्या आता आम्ही जातलो मुंबईत, त्याच्यामुळे आम्ही थोडीशी भाजी हैसून घेऊन जातलो. तर एवढंच वाफवा हैसून, असं तुम्ही बघलास तर एवढं पावसामुळे थोडंसं गोंधळ झालं. हे हैसर हळद काका करता. हळद मस्त नैसर्गिक पद्धतीने हळद गांडूळ खतावर आणि त्याची पावडर करता, म्हणजे प्रॉपर हळद करून न देता, म्हणजे आमका विकता किंवा आमका देता किंवा लोकांका विकता असा. तर ॲक्च्युली मस्त हळद असता, एकदम नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली. कणगे ते खानांत काढले ते कणगे आता झाले ना, काढले घरी आहेत ते. वेल येते का त्याला? खाली मुळात येते, कंदमुळा. ही मेली आहे ती वेल काय? ही वेली त्याची वेल, ही मेली आहे ती त्याची वेल आहे. तर कणगी म्हणजे कंदमुळं असतात ती याच्यामध्ये होती, आणि ती काढली सगळी.
परवा दिवशी काढले मग आता काय करणार इकडे परत? वाली असले नाही हे आता काढलंस तिथे काय करणार? हे साफ करणार आणि वालीची बी टाकणार. वालीचीच बी टाकणार. तर सही आहे. तर मंडळी अशी तुमच्याकडे गावाच्या आजूबाजू घराच्या आजूबाजू भाजी किंवा फुलांची शेती कोण करता का आमका नक्की कळवा. आमचो काका करता कारण की पाणी बिणी असतं हायसर आणि थोडं वेळ त्याच्यामध्ये जाता आणि मस्त एकदम प्रॉपर चांगल्या पद्धतीची भाजी लाल माठ असता. त्याच्यानंतर वांगी असतात, चिबूड असता, म्हणजे सीझनप्रमाणे वेगवेगळी भाजी असतात. फळाभाजी हां आहे चिबूड असा. ॲक्च्युली आम्ही कणकवलीत गेलेलो पण कणकवलीत काय चिबूड दिसलो नाही, अजिबात चिबूड दिसलो नाही. आमका चिबूड वय होतो पण चिबूड काय दिसलो नाही आणि त्यांनी सांगितलं नाही की सीझन संपलं चिबूडचं, त्याच्यामुळे चिबूड आता नाही. आता काका सांगता काहीतरी एक लपलेलं चिबूड असा. आपण बघूया खाय लपलो. हा आहे का तयार आहे काय? म्हणजे नेणार काय काय? अरे लपलो आणा मिळणार. अरे लय बारका आहे. कधी व्हायचं त्याला होल पडला का रे काका? नाही नाही ना. तो एक चिबूड नाही अजून एक आहे का? अरे 2-3 आहेत. कुठे आहेत? त्या मायला दिसत तर नाहीत. ए बाबा तू घाबो घुसतो तुझ्या पाटने. या चांगला आहे का? हा बघ मेरी को लेके जा सकता है का मी? देख मंडळी मस्त मोठं चिबूड असा पण पडू नकोस. आणि अजून काय कुठे आहे? कुठेतरी आहे असं. कुठेतरी आहे. अरे तुला नाही माहिती तर कसं व्हायचं? ही कसली वेल रे काका? कुठले? ही काय ही काय ही काय? ते भोपळा. हाय कुठे भोपळा? भोपळा लागला नाही त्याला. तेच वाटलं मला भोपळ्याची वेल. मंडळी भोपळ्याची वेल असा. हां ते वाटलं मला मोठी पानं. हैसर भोपळा, हैसरमध्येच गोंडवा, हळद 1 वाफो 2 वाफो 3 4 5 6 असे 4 पार्टमध्ये हळद आली असेल ना रे? ती खाली हळद आली असेल ना? हो खोलून दाखव जरा. नको खालू नको आता राहून दे. हे काय राहिलं काय लाल माठ? भाजीचं बी पण ते काढलं ना? होते ते कुठेतरी 1-2 असंच कुठेतरी. मला तर बाबा दिसत नाही. 2 खाल्ले. एक खराब झाला. आता पप्पाने आले त्यावेळी 2 खाल्ले. दिसत तर नाही बाबा, तुलाच दिसलं तर. इथे कुठेतरी कसा काय पिकला? आली चिबूड मागायला आली. दुर्वा आली आहे. तर मंडळी पिकलो बारको चिबूड, मुंगी लागली. खाऊ शकतो आज खाण्यासारखा जाग नाही, उद्या होईल. आली ये बघू गेली काय असं. ये लागेल काठी. तू काढून देऊ काय? झाली झोप. स्वर्ग सुख घेता बायको. दणदणीत झोपली होती एकदम. आम्ही हळूच येलो थैसून. काय ओळख? आम्ही हळूच म्हटलं चला पलट्यात आपण भाजी बघूया. काका बोललो चल माका भाजी काढूची. म्हटलं चल आमका देखव काय भाजी असं आत्ताची. तर आता थोडी वाली जमा करूया आणि मग भेटूया. घेवडा
तर मंडळी वाली काढता काढता आमका भेंडी दिसली आहे, पण भेंडी धुवून झाली आहे. मग ह्याच्या बिया वापरणार ना काका चुकल्यावर सुकल्यावर? हां हे बघा. हे आता काका नंतर याच्या बिया परत रुजवतलो. थैसर भेंडी हा, थैसर काहीतरी घेवडो हा, हैसर वाली असं. तर आता वाली आणि एक चिबूड आणि बाकी काका वाली जमा करता. हे पडलो असतो आता. आतली काठी काढायला पाहिजे. कसली गाठी? का आलं? कुठे आहेत? हे काय 3 2 4 आहे. हे 2 आहेत, ते एक आहे. हे ना होय. इथून होय. वर एक मायला तुटून वर एक आहे. या दोन ना. होय. त्याच्यावर एक आहे. थांब मी दाखवतोय. हे घे हे घे हे घे. दे. हे बघ हे आतमधले एक राहिले. तर चला मंडळी मस्तपैकी हां बारक्या गहू आहे सर. दाखव दाखव रुद्र. काय आहे? वाल वाल वाल. वाल फुल ट्रेनिंग चालू असं. वाल वाल. ते गोंडे काढ ना, मोठे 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 काढ गोंडे. ध्रुवा मोठे मोठे काढायला पाहिजे, आईने सांगितले. गोंड्याचा कलर बघा जबरदस्त, एक नंबर कलर हा. दे त्याच्यातच टाकू टोपल्यात. होय. सेपरेट कोण करणार? डबल कामात. मंडळी चला टोपलो भरूया आता. सगळे कामाक लागले. दुर्वा हैसर आता गोंड गोळा करता, काका हैसर वाली गोळा करता, बारको असिस्ट करता, मी हा थोडासा काहीतरी गोंड जमा करते. हां कारला भेटला. मध्ये मध्ये काय काय भेटता काय सांगू शकणार नाही. मध्येच कारला भेटता, भेंडी भेटतात, घेवडो. कारला का? कारला खाल्लंस ना? कारलं ठेव. हां ठेव त्याच्यात टोपलीत ठेव. खावा बाबा. ते घे ते टाक टोपलीत. चल आण. वाढू नकोस. अरे काय रे बाबा. हे बघ असे असे हे पिकले, असे पिक शेंग सुकली की हा. त्याचे बिया काढून पुन्हा हे काय आहे? गोंडा. कोणाला? देव बाप्पाला. ठेव. अरे हा बोल काय? ह्याचे सुकलेल्याचे बी काढून नंतर पुन्हा रोजात टाकायचे. ह्या पिऊ पण हे अशी वेल येणार ना? का वेलच येणार? हो असेच. किती टाइम लागतो? ह्या आता सुकल्या ना. नाही नाही, बी टाकल्यावर किती टाइम लागतो झाड येऊन? झाड यायला 15 दिवस. आणि हे काय हे आता आलेले आहेत. कधी लावलेले असे? महिना आला? महिना काय झाला, जास्त आला? जवळजवळ 20-22 दिवस झाले. फास्ट आहे मग. 2 महिन्याने हे येणार तुला. वाली येणार. वाली येणार. ओके समजून घेते. आपण फक्त भाजी विकत घेतो, पण आपल्याला एक्झॅक्टली किती टाइम लागता वगैरे काय पत्ता नाही. तर पावसाळ्यात केल्यामुळे कदाचित पाणी घालायची गरजच नाही पडली काकाक. पण त्याचो दुसरं तोटो हा की हैसर कोकणात खूप पाऊस होतो. 4-5 दिवसापूर्वीच थांबलो, त्याच्यामुळे आता ह्या परड्यात घुसू शकतो. आणि आता हैसर पुरा चिखल होतो, त्यामुळे घुसूक चान्सच नाही. आता पाऊस थांबल्यामुळे आत येऊ शकतो. तुटलंय झाड. गोंडा चांगला आहे. उठ धर. उठ उठ अरे उठ.
तर मंडळी ह्याच्यात गोंडे असतात एकदम मस्त ताजे, एक छोटंसं चिबुडा आणि खाली वाली असत. तर एवढा एक कारला ताजा एकदम सडसडीत बारकासा. ते आता आम्ही घेऊन सगळा जमा करून चाललो. तर मंडळी तुम्ही अशी गावात छोटीशी शेती करतास का किंवा तुमच्या गावात खैसर करतात का आमका नक्की कळवा. आणि यो व्हिडिओ छोटोसो काकाची जी शेती मळ्यातली काकाची जी मळ्यातली शेती दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलो. तर यो व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. येवा गावाक शेती करू. आम्ही येतो कधी कधी वेळ भेटत तसं. चला घरात जाऊया आता. दांडा कशाला झाला? खाली जाऊ.